प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 8 वाजून 23 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणाऱ्या जल लोकल आणि ही लोकल ठाण्यापर्यंत सर्व या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 8:23 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जानेवारी ते लोकल है. ये लोकल पानी का सभी स्थानकों पर रुकेगी.